मिरजेच्या जनावर बाजारात उलाढाल घटतेय, लंपीचा फटका, बंदीमुळे गुरे निघाले कर्नाटकात, उत्पन्न निम्म्यावर। लंपी या रोगामुळे गाय व बैलांना जनावरांच्या बाजारात प्रवेशबंदी असल्याने विक्रीसाठी सर्व जनावरे आता कर्नाटकात जाऊ लागली आहेत, त्यामुळे मिरजेच्या जनावरे बाजारातील खरेदी विक्रीवर परिणाम झाला आहे। येथील उलाढाल निम्म्यावर आली आहे। गाय म्हैसमध्ये लंपीच्या प्रादुर्भावामुळे जनावरांचे बाजार गतवर्षी सप्टेंबरपासून बंद करण्यात आले होते। यावर्षी जानेवारीत जनावरांचे बाजार सुरू करण्यास केवळ म्हैस, रेडा, शेळ्या, मेंढ्या ही जनावरे विक्रीसाठी प्रशासनाने परवानगी दिली आहे, त्यामुळे गाय, जर्सी गाय, बैल ही जनावरे नसल्याने बाजारात उलाढाल घटली आहे। मिरजेच्या जनावरांच्या आठवडा बाजारात सरासरी 350 मोठी व 300 लहान जनावरांच्या विक्रीतून प्रत्येक आठवड्याला सरासरी 40 लाखाची उलाढाल होते, मात्र बंदीनंतर हीच उलाढाल 20 लाखांवर आली आहे। कर्नाटकात बंदी नसल्याने प्रतिबंधित जनावरे विक्रीसाठी कर्नाटकात जात आहेत। येथील जनावरांच्या बाजारात गाय व बैलांची खरेदी विक्री सुरू आहे। गाय व बैलांच्या वाहतुकीवरही बंदी असल्याने बाजाराबाहेर प्रतिबंधित जनावरांची खरेदी विक्री सुरू आहे। मिरजेसह कराड, फलटण, सातारा, कोल्हापूर येथील जनावरे बाजारातही गाय व बैल या जनावरांशिवाय म्हैस, शेळ्या, मेंढ्यांची विक्री सुरू आहे। बाजारातील एकूण उलाढालीपासून 0.8% उत्पन्न बाजार समितीला मिळते। ईबी न्यूज मराठीसाठी पश्चिम महाराष्ट्र हेड इमती शेख यांचा रिपोर्ट। मी विलास चव्हाण, शिगाव। मी एक व्यापारी आहे। लंपीमुळे गायाचा बाजार बंद आहे, 5 महिने झालं। सगळं बाकीचं सांगली, कोल्हापूर जिल्हा सोडून बाकी सगळे बाजार चालू आहेत, कर्नाटक चालू आहे। फक्त सांगली, कोल्हापूर जिल्हा बंद आहे तरी चालू करावेत। आमचा हाल उठलेलं आहे, प्रत्येकाचं, दलालांचं, धंदेवाल्यांचं हाल उठलं आहे। किती दिवस आम्ही गप असायचं? कर्नाटकात बाजार सगळं चालू आहे, आम्ही तिकडे जाऊन येतो, तिकडे आम्हाला आडवाडी होत्या तरी मिरजेत बाजार चालू व्हावा। बाकीचे काय सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा चालू करा। माझं नाव वसंतराव मोठ पाटील, राहणार वालेसवाडी। इथं मिरज बाजारमध्ये शेरडा मेंढराचा आणि म्हशीचा बाजार चालू आहे आणि गैराचा बैलाचा बाजार बंद होता लंपीमुळं। तर माझ्या 2 खोंडासनी लंपी होऊन आता बरी झाल्या आणि सगळीकडे कर्नाटकात त्यांनी बाजार सगळी चालू आहेत आणि इथं आमचा बाजार मिरजेचा बंद आहे। तर ती हे सरकारनं जरा मिरजेचा बाजार चालू करावा, सगळीकडे बाजार चालू झाले आहेत, गयाचं, बैलाचं, गोरगरिबाचं हाल आहे। ह्यात सगळं नुकसान व्हायला लागलं आहे गोरगरिबाची। हे कर्नाटक मधले बाजार चालू आहे, सगळी चालू आहे। महाराष्ट्रमध्ये राहणार कसबेडीग्रज। माझी शासनाला एक विनंती आहे की जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा विनंती आहे की शेतकऱ्यांचा बाजार, मिरज बाजार अखंड पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध असल्यामुळे बाजार भरवून गाई, म्हशी हे सर्वांचा, म्हशीचा बाजार चालू आहे पण गायीचा बाजार चालू नाही। तातडीने गायीचा बाजार, बैलांचा बाजार चालू करावा ही मी कळकळीची गोरगरिबांच्या वतीने विनंती करीत आहे। शेतकरी बांधवांच्या गैरसोय टाळण्यासाठी, शेतकऱ्यांनी चांगल्या रकमेने जनावर विकण्यासाठी, त्यासाठी शासनाने या माझ्या मागणीची दखल घेऊन बाजार चालू करण्यास परवानगी द्यावी।